चॅनल कोकणच्या समृद्धीचं विलीना ठाकूर आपल्या सर्वांचं कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्या विशेष बुलेटिन मध्ये स्वागत। कुडाळ तालुक्यातील सह्याद्री पट्ट्यातील नारूर परिसरात काल सायंकाळी ढगफुटी सदृश्य पाऊस कोसळला। नदी ओहोळांना पूर आला। या पुरात नारूर येथून देऊळवाडी ते सरनोबतवाडी रस्त्यावरील ओहोळावरील जीर्ण साकव कोसळला। मात्र यावेळी रहदारी नसल्याने मोठा अनर्थ टळला। ही घटना गुरुवारी सायंकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास घडली। पापोली येथून चिपळूण शहराकडे जाताना पवन तलाव येथे ट्रकचा विद्युतभारित तारेला स्पर्श झाल्याने अचानक ट्रकला आग लागली। यामध्ये ट्रकमधील सामान जळून खाक झाले असून ट्रकचेही मोठे नुकसान झाले। चिपळूण नगरपंचायतीच्या अग्निशमक बंबने ही आग आटोक्यात आणली। गुरुवारी सायंकाळी 4च्या सुमारास ही घटना घडली। उद्योग मंत्री उदय सामंत यांच्या सकारात्मक निर्णयामुळे मुख्यमंत्र्यांनी एसटी कर्मचाऱ्यांना 42% महागाई भत्ता देण्याला मंजुरी दिली आहे। त्याला बुधवारी अंतिम मान्यता मिळाली असून 7 ऑक्टोबर पासून एसटी कर्मचाऱ्यांना सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे महागाई भत्ता वेतनात लागून येणार आहे। सावंतवाडी शहरासह तालुक्यात गुरुवारी परतीच्या पावसाने थैमान घातले। गुरुवारी सायंकाळी झालेल्या मुसळधार पावसामुळे सावंतवाडी शहरातील जयप्रकाश चौकात पाणी झाले होते। तसेच अनेक दुकानात पाणी शिरले, त्यामुळे नागरिकांची चांगली दमछाक झाली। कोल्हापूर वैभववाडी रेल्वे मार्ग गतिशक्ती योजनेतून केला जाणार आहे। त्याचा अंतिम सर्वे झाला असून अंतिम आराखडाही सादर केलाय। त्यामुळे लवकरच या मार्गाच्या कामाला प्रारंभ होणार आहे। मुंबईत बुधवारी मध्य रेल्वे सरव्यवस्थापक नरेश लालवानी यांच्या अध्यक्षतेखाली प्रवासी सल्लागार समितीची बैठक झाली। या बैठकीत या मार्गाबाबत चर्चा करण्यात आली। याबरोबरच कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय। पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेजला फॉलो करायला विसरू नका।